मलिकवाडीतील मल्लिकार्जुनच्या आणखी चार शाखांचा विस्तार. संस्थापक चेअरमन एडी इंगळे. संस्थेची 20वी वार्षिक सभा. ग्राहकांशी सलोखा, कर्मचाऱ्यांची नियोजनबद्ध आणि शिस्तबद्ध काम करण्याची पद्धत, संचालक मंडळाचे वेळोवेळी अचूक निर्णय, पारदर्शक व्यवहार, ठेवीदार आणि कर्जदारांचा विश्वास आणि सहकार्याच्या बांधिलकीच्या जोरावर मलिकवाडच्या मल्लिकार्जुन कोऑप क्रेडिट सोसायटीने मुख्य शाखेसह 6 शाखांद्वारे यशस्वी कार्य सुरू ठेवले आहे. अहवालसाली संस्थेने 95 लाखांवर निव्वळ नफा मिळविला असून वर्षभराच्या कार्यकाळात आणखी 4 शाखांचा विस्तार करून संस्थेची व्याप्ती वाढवली जाणार असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक चेअरमन एडी इंगळे यांनी दिली. ते मलिकवाडेतील मल्लिकार्जुन कोऑप क्रेडिट सोसायटीच्या 20व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. सभेस जारकीहोळी काडसिद्धेश्वर मठाच्या कृपानंद महास्वामींचे दिव्य सानिध्य लाभले होते. इंगळे पुढे बोलताना म्हणाले, मुख्य शाखेसह 6 शाखांद्वारे संस्थेकडून सुरू असलेले कार्य त्या त्या भागातील सहकार क्षेत्राला बळ देण्याबरोबरच आर्थिक बळकटीसाठी मोलाचे ठरले आहे. यामुळेच या संस्थेवरील ग्राहकांचा वाढता विश्वास जबाबदारीत भर घालत आहे. येत्या काही दिवसात संस्थेच्या मुख्य कार्यालयाच्या नूतन इमारतीच्या बांधकामाला सुरुवात करण्यात येणार आहे. भाग भांडवल 34 लाखांवर आहे. निधी 31 मार्च 2022 अखेर संस्थेच्या एकूण निधी जवळजवळ 5 कोटीहून अधिक आहे. ठेवी 31 मार्च 2022 अखेर संस्थेच्या एकूण ठेवी 54 कोटी 44 लाख असून मागील वर्षीपेक्षा त्यामध्ये भरघोस अशी वाढ झाली आहे. ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. कर्जे अहवाल सालात अखेर संस्थेने कृषी, घर बांधणी, पाईपलाईन, ठिबक सिंचन, नेटशेड, शेती कर्ज, वाहन खरेदी, वीज बोरिंगसाठी, त्याचबरोबर व्यावसायिक कॅश क्रेडिट, मायक्रो फायनान्स, ऊसतोड मशीन कर्ज अशी एकूण 36 कोटीच्या वर कर्ज वितरण केले. जारकीहोळी मठाचे कृपानंद महास्वामी म्हणाले, आपल्या मुलांना धनसंकलनाबरोबरच आपल्या जवळील धनसंपत्तीचा योग्य वापर करण्याची कला आत्मसत्ता करण्याचे धडे दिले पाहिजेत. कर्ज असो व आपली संपत्ती कोणत्या ठिकाणी कशा पद्धतीने वापरला पाहिजे ही कला आत्मसात झाल्यास आर्थिक समृद्धीचा मार्ग सुकर होतो. यासाठी शिक्षणाबरोबरच आर्थिक सुबकतेचे ज्ञान आवश्यक आहे. आणि तेच पैसा जे आपण घाम गळला पैसा असतो ना, ते चांगले योग्य असणाऱ्या बँकमध्ये, जसे त्यांच्या 6 शाखा आहेत म्हणून 6 शाखा होण्यासाठी कारण काय लक्षात ठेवा की यांची बँक ही चांगली आहे, सुंदर आहे, सर्व गिराईकांचा एकदा आदर आतत्यानं आणि व्यवस्थितरित्या त्याचा संपर्क आहे म्हणून एका शाखेच्या 6 शाखे झालेत. असेच भगवंत 6 च्या 50 होवो, 50 च्या 100 होवो, असंच कारण कारणा असा ज्यांच्या शाखा बँकेच्या शाखा उच्च उच्च पदाला जावो ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करून माझ्या वडिला विराम देतो. अहवाल वाचन करताना संस्थेचे जनरल मॅनेजर सागर संपालक म्हणाले, संस्थेस 34,29,000 भाग भांडवल, 5,53,00,000 राखीव व इतर निधी, 54,44,00,000 ठेवी, 36,27,00,000 कर्ज वितरण, 23.70 कोटीवर बँक ठेव, तर 95,34,000 निव्वळ नफा झाला आहे. शेअर फी आणि एंट्रन्स फी 570 रुपये, बँक व्याज जमा 1,30,055 रुपये, इन्शुरन्स 2,761 रुपये, याची टोटल आहे 5,75,05,361 रुपये. यापैकी खर्च ठेवीवरील व्याज 3,37,94,569 रुपये, मिसलेनियस खर्च 2,70,140 रुपये. महिषाळे यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेत सहकार क्षेत्रात ग्रामीण भागाचा पायाभूत विकास दृष्टिक्षेपणा ठेवून सुरू असलेले कार्य कौतुकास्पद आहे. सभेत गुणवंत विद्यार्थ्यांसह मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. सभेत संस्थेचे उपाध्यक्ष नागोजी टोंबरे, संचालक शीतल पाटील, शंकर जाधव, अक्षय इंगळे, अंकुश खोत, बाळासाहेब पाटील, सत्यप्पा पाटील, शिवगौडा पाटील, संजय पाटील, आरबी मकदूम, CM कुडचे, मनोहर कोळी, माजी तालुका पंचायत सदस्य AA इंगळे, सुकुमार उंदुरे, कल्याणराव देशपांडे, ग्रामपंचायत सदस्या अनिता इंगळे, अनिता लक्कोळे, गणपती धनवडे, रवींद्र माने, रवींद्र खोत, बाळू इंगळे यांच्यासह मलिकवाड, चांद शिरदवाड, यमगरणी, भिवशी, रुपिनाळ, डोणेवाडीसह परिसरातील शेकडो सभासद नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजशेखर बाकडे यांनी सूत्रसंचालन, तर धनंजय पाटील यांनी आभार मानले.